आधार न्यूज मध्ये आपलं स्वागत. आधार न्यूज कडून मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पावे त्याच्या ठळक घडामोडी. कल्याण येथे झालेल्या राष्ट्रवादी संकल्प मेळाव्यात ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आगामी निवडणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान विरुद्ध नरेंद्र मोदी अशी असणार असे म्हणत नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. तर राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी बीजेपी सरकारवर तोफ डागली. बाबासाहेबांचा कायदा तुम्ही मोडू पाहताय. इंदिरा गांधींच्या आणीबाणीला काही मर्यादा होता. आता या सरकारने आणलेली आणीबाणी ही महा आणीबाणी आहे. ती सैराट सुटल्याचे भुजबळ यांनी यावेळी सांगितले. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा अशी ही लढाई आहे. हा कायदा तुम्ही मोडून तोडून टाकायला पाहता. यवतमाळला नयनतारा सहगल, विजयालक्ष्मी पंडित आणि रणजित पंडित, विजयालक्ष्मी पंडित पंडित नेहरूंच्या बहिणी. तसेच प्रसिद्धी माध्यमांवर प्रचंड दबाव आहे. यांच्या विरोधात बातम्या देणाऱ्यांना काढून टाकले जाते. कितीही दादागिरी आल्याबरोबर यांनी सर्व संस्था मोडीत काढल्या. 56 इंचाचे छाती आलोक वर्मा समोर थरथरल्याचे सांगत मला का पकडले हे मला माहित नाही, पण त्यांनाही माहित नाही. आता राम मंदिराच्या मुद्द्यांवरून समाजात वातावरण तापवायचा प्रयत्न सुरू असल्याचा घणाघातही छगन भुजबळ यांनी यावेळी केला. तर मुख्यमंत्री संपूर्ण राज्याचे, पंतप्रधान संपूर्ण देशाचे आहेत. त्यांच्याकडून निधी देताना भेदभाव करणे अपेक्षित नाही. आम्ही सरकारमध्ये असताना अशा प्रकारचा कारभार केला नसल्याचे राष्ट्रवादीचे नेते व माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. शिवसेना भाजप जनतेला आणखी किती काळ फसवणार याचे आत्मचिंतन करा. असहिष्णुतेचे असे वातावरण आमच्या काळात कधी पाहायला मिळणार नाही. शरद पवार यांच्यासारखे राज्यकर्ते कुठे व गाजरे दाखवणारे आताचे राज्यकर्ते कुठे. जनतेच्या शॉर्ट मेमरीचा फायदा सेना भाजपवाले घेत असल्याचे सध्याच्या राज्याच्या मंत्रिमंडळात बोगस डिग्री असणाऱ्यांना मंत्रीपद देण्यात आल्याचा गंभीर आरोपही अजित पवार यांनी यावेळी केला. तर नरेंद्र मोदी यांनी दिवसाढवळ्या मोदींना देशातील प्रत्येक नागरिकांच्या खिशातून 1.5 लाख रुपयांची लूट केली. तसेच ना खाऊंगा ना खाणे दुंगा असे टीकास्त्र यावेळी विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सोडले. प्रतिनिधी किशोर पगारेसह आधार न्यूज मुंबई डेस्क. माजी ज्येष्ठ नेते आनंद दिघे यांच्या मृत्यूला बाळासाहेब ठाकरे जबाबदार आहेत असं खळबळजनक वक्तव्य काँग्रेसचे निलेश राणे यांनी केले. याचबरोबर सोनू निगम यांच्या हत्येचा कट सेनेकडून करण्यात आला होता असा गौप्यस्फोट निलेश राणे यांनी केला. काँग्रेस नेते निलेश राणे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासह शिवसेनेवर गंभीर आरोप केले. आनंद दिघे यांच्या मृत्यूस बाळासाहेब ठाकरे जबाबदार असल्याचे सनसनाटी आरोप करत गायक सोनू निगम यांच्या हत्येचा कट बाळासाहेब ठाकरे यांनी रचल्याचा दावाही त्यांनी केला. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीतील वाटा जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या मेळाव्यात नारायण राणेंवर गंभीर आरोप केले. या आरोपांना प्रत्युत्तर देताना निलेश राणेंनी केलेल्या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. राजकारण करताना आम्ही बाळासाहेबांबद्दल कधी काही बोललो नाही, मात्र माझ्या वडिलांवर भर सभेत गलिच्छ आरोप होत असतील तर मला बाळासाहेबांबद्दल सांगावे लागेल असे म्हणत त्यांनी शिवसेनेवर प्रहार केला. कुठली केस आहे सांगा, लोकांना सांगा जसं आम्ही सांगतो. आम्ही आजपर्यंत एक मर्यादा पाळली, राणेसाहेबांनी पाळली, आम्ही कधी बाळासाहेबांबद्दल काय बोललो नाही. बाळासाहेबांनी काय काय केलं त्याबद्दल कधी बोललो नाही, कारण आम्हाला म्हणजे मर्यादा माहीत होत्या. आणि आमचे साहेब राणेसाहेब हे बाळासाहेबांवर एवढं प्रेम ठेवतात आजही की त्यांना ते कधी सांगता आलं नाही. पण एक मुलगा म्हणून मी साहेब जरी म्हणत असलो तरी माझे वडील आहेत ते अगोदर. जाहीर कार्यक्रमामध्ये कोण अपमान करत असेल तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा 2 शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काही शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल मी सहन करणार नाही.
राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडून नांदेड येथील गुजराती हायस्कूल मध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. रिजनल आउटरीच ब्युरो सूचना व प्रसारण मंत्रालय भारत सरकार यांची मार्गदर्शक सूचीनुसार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत नांदेड येथील गुजराती स्कूल येथे महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. सूचना व प्रसारण मंत्रालयाच्या रिजनल आउटरीच ब्युरो आणि राज्य शासनाच्या शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वच्छतेचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये 100 शाळांचा सहभाग घेण्यात आलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धाही घेण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेचा संदेश देण्यात आलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी किमान 20 लोकांपर्यंत हा स्वच्छतेचा संदेश पोहोचवण्याचं कामकाज करावं. तसेच किमान 100 लोकांना स्वच्छतेची शपथ देऊन आपला भारत देश, आपलं महाराष्ट्र राज्य आणि आपलं घर आणि परिसर अतिशय स्वच्छ सुंदर राहील यासाठी प्रयत्न करावा आणि तो करूनच दाखवावा या जिद्दीने प्रेरित होऊन उठण्यासाठी खऱ्या अर्थाने आज ही स्वच्छतेची रॅली आयोजित केलेली आहे. यावेळी प्रभात फेरीचे देखील आयोजन करण्यात आले. तरी अभियानात 3000 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग दाखवला. यावेळी जिल्हा परिषदेचे अशोक काकडे, शिक्षण अधिकारी दिलीप बनसोडे तर गुजराती संस्थेचे अध्यक्ष केतन, मुख्याध्यापक व इतर शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. गुजराती शिक्षण संस्थांमध्ये महास्वच्छता अभियान व प्रभात फेरीचे आयोजन केले होते. या नियोजनानुसार कार्यक्रम घेण्यात आला. ह्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी व ZPCO साहेबांचा सहकार्याने उत्सव प्रसिद्धीस देण्यात आला. हे कार्यक्रम फार सुंदर झाले. न हिंदू न मुस्लिम न पारसी न सिख न ईसाई ये उनको करने दीजिए.
ये अपना काम नहीं है, लेजिस्लेशन हमारा काम है, नियम कायदे जो सबके हित के लिए वो बनाना हमारा कायदे, किसी के घर में घुसने का अधिकार बिल्कुल नहीं। आप देखते हैं वो सीबीआई का, आपने पेपर में भी पढ़ा हो, सीबीआई में झगड़ा, आरबीआई का जो अधिकारी था वो छोड़ के गया, वो हमारा पहले का नहीं था, नया इन्होंने रखा था, वो भी छोड़ गया। प्रतिनिधि इमरान शेख सह आधार न्यूज मुंबई डेस्क। दादर रेल्वे स्थानकावर अतिशय चित्तथरारक घटना घडली। येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरील आर्पीएफ जवानाच्या सतर्कतेमुळे लोकल पकडण्याच्या नादात ट्रेनखाली जात असणाऱ्या 2 महिलांचा जीव वाचला। प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर घडलेल्या या घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय। आजपर्यंत गर्दीच्या वेळी धावती लोकल पकडताना अनेक प्रवाशांनी आपले जीव गमावले। अशा अपघातात मृत्यूपासून एखादी व्यक्ती वाचली तर तिला आयुष्यभरासाठी अपंगत्व पत्करावे लागते। असाच नुकताच एक प्रसंग सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून समोर आला असून ही घटना नेहमीच वर्दळ असणाऱ्या दादर रेल्वे स्टेशनवर घडली आहे। मात्र या घटनेत एक आरपीएफ जवानाच्या सतर्कतेमुळे 2 महिलांचे जीव वाचले असल्याने या दक्ष पोलिसांचे सगळीकडूनच कौतुक होते। या दोन्ही महिला प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या असून त्यांना प्रथमोपचार करून घरी पाठवण्यात आले। धावती लोकल न पकडण्याचे आवाहन रेल्वे प्रशासन नेहमीच करते, मात्र असे असले तरी या घटनेतून प्रवासी काही शिकण्यास तयार नसल्याचेही समोर आले। जळगावातील जामनेर परिसरात चारित्र्याच्या संशयावरून डॉक्टर पतीने वकील पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली। विशेष म्हणजे पत्नीच्या हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचा बेबनाव आरोपीने रचला। दरम्यान पोलिसांनी पती डॉक्टर भरत पाटील याला अटक केली असून त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केलाय। पेशाने राखी पाटील जळगाव न्यायालयात सरकारी वकील म्हणून कार्यरत होत्या। 15 वर्षांपूर्वी त्यांचा विवाह जामनेर मध्ये निसर्गोपचार करणारा डॉक्टर भरत पाटील यांच्याशी झाला, मात्र काही वर्षातच पती पत्नींमध्ये वादविवाद होऊ लागले। वकिलीच्या पेशामुळे विद्या कायमच अनेकांशी फोनवर बोलत असत, मात्र यावरून पती कायम त्यांना टोकून बोलत असे। यावरूनच दोघांमध्ये वादाचे प्रमाण वाढू लागले। यानंतर काही दिवसातच पतीने पत्नीला मारहाण करायला देखील सुरुवात केली। काही कारणाने पुन्हा वाद सुरू झाला। याच वादात डॉक्टर पतीने विद्या यांना बेदम मारहाण करून तिचा गळा आवळला, यातच तिचा मृत्यू झाला। विद्या यांचा मृत्यू झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचा बेबनाव आरोपीने रचला। इतकेच नव्हे तर त्यांनी अंत्यसंस्कारांची तयारी देखील सुरू केली। मात्र विद्या यांच्या माहेरच्या मंडळींना संशय आल्याने त्यांनी पतीविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली। दरम्यान आपणच पत्नीची हत्या केल्याची कबुली आरोपी भरत यांनी दिली असून त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला। बोईसरगड असलेल्या असावा किल्ल्याच्या संवर्धनासाठी बा रायगड गडकिल्ले संवर्धकांची धावती मोहीम पार पडली। या मोहिमेत त्यांना पाण्याची टाकी गाळमुक्त करताना शिवकालीन तोफ सापडली असून या तोफेला पुरातत्व विभागाकडे सुपूर्त करण्यात आले। दुर्गप्रेमींच्या माध्यमातून गडकिल्ले संवर्धनाच्या अनेक मोहिमा घेतल्या जातात। या किल्ल्यात मातीच्या ढिगाऱ्याखाली तसेच पाण्याच्या टाकीतील गाळात गाडले गेलेले अवशेष पुन्हा बाहेर काढण्याचे काम या गडकिल्ले संवर्धन संघटनेकडून केले जाते। अशाच एका गडकिल्ले संवर्धनाच्या स्वच्छतेच्या मोहिमेत किल्ले असावा या गडावर ऐतिहासिक ठेवा आढळून आला। किल्ले असावा या किल्ल्यावरील सुकलेल्या पाण्याच्या टाकीतील गाळ साफ करत असताना बा रायगड या संघटनेला पौराणिक तोफ आढळून आली। औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मराठवाडा विद्यापीठाचे नामविस्तार रौप्य महोत्सव वर्ष असल्याने विद्यापीठ प्रशासनाबरोबरच अनेक नेत्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले। यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करत यंदा निवडणूक असल्याने विविध दलित संघटनांनी व नेत्यांनी नामविस्ताराच्या निमित्ताने जोरदार राजकीय शक्तीचे प्रदर्शन केले। मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार रौप्य महोत्सव वर्ष असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करत विद्यापीठ प्रशासनाबरोबरच राजकीय नेत्यांनी हजेरी लावत कार्यक्रमाचे आयोजन केले। या कार्यक्रमात पूर्ण मराठवाड्यातून शेकडो अनुयायांनी आपली उपस्थिती दर्शवली व आलेल्या अनुयायांना अन्नदान व नाश्ता पाणी देत व्यवस्था करण्यात आली। यंदाचे वर्ष हे निवडणुकीचे असल्याने दलित संघटनांनी आपल्या शक्तीचे प्रदर्शन राजकीय पक्षांनी सभामंडप तसेच होर्डिंग्स लावून आपण शक्तिमान असल्याचे जोरदार प्रयत्न केले। डोंबिवलीतील पत्रकार संघाची वार्षिक बैठक पार पडली। यामध्ये नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून नवीन वर्षात पत्रकार संघाची वाटचाल व रूपरेषा तयार करण्यात आली। ज्येष्ठ पत्रकार विकास काटदरे यांनी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर या वर्षात अनेक सामाजिक संस्थांच्या कामांची माहिती मिळावी तसेच विविध उपक्रम हाती घेतले जातील असे सांगितले। डोंबिवली पत्रकार संघाचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार तथा सिनेकलाकार
अजय निकते यांनी डोंबिवली पत्रकार संघाचे कार्य खूप मोठे असल्याचे सांगत माझ्या या यशात या संघाचा मोठा हातभार असल्याचे यावेळी सांगितले. नरेंद्र थोरावडे यांनी डोंबिवली पत्रकार संघाच्या कामाबाबत थोडक्यात माहिती दिली. तसेच राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर चर्चा देखील केली. डोंबिवलीतील सांडपाणी प्रक्रिया केंद्राची पाहणी, बारवी धरण प्रकल्प पुनर्वसन पाहणी, तसेच पावसाळ्यातील आजार व त्वचेची काळजी या विषयावर डॉक्टर स्वाती गुरव यांच्याशी संवाद साधला. तसेच मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर पांडे यांच्याशी वाढत्या आत्महत्या या विषयावर चर्चा साधत रक्तदानाबाबत जागरूकतेची माहिती दिली. मी तुम्हाला सांगतो, पत्रकार संघाने मला किती मोठं केलं ते तुम्हाला मुद्दाम सांगतो. किंवा पत्रकार असताना मी किती मोठा झालो त्याचा, मी काही त्यांना ओळखत नव्हतो किंवा मला काही माहीत नव्हतं की ते मला ओळखतात म्हणून. पण ज्या वेळेला फिल्म डिव्हिजनमध्ये माझी ती 30 मिनिटाची फिल्म दाखवली आणि माझ्या प्रोड्युसर रुपेश राय सिकंदांनी डायरेक्टरला आणि आम्हाला सगळ्यांना बोलवलं, तर मला जायला तिथे उशीर झाला होता. कारण मी अशोक हॉटेलला होतो आणि माझा आणखीन एक ऑडिशन होती तिथे, म्हणून मी थांबलो होतो. मला जायला उशीर झाला. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा आधार न्यूज. तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in.